नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। स्मशानभूमीत गांजा दारूचा अड्डा, कणकवलीत टोकाचा बॅनर वॉर आणि वैभववाडीत व्यापाऱ्याला कपडे फाटेपर्यंत मारहाण। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावंतवाडीचा स्नेहसंगम हा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ प्रारंभ झालाय। संस्थेचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी रंगावली प्रदर्शन आणि हस्तकला प्रदर्शनाचं उद्घाटन केलं। यावेळी मान्यवरांच्या हस्ते मानस अंकाचं प्रकाशन करण्यात आलं। सुरुवातीला स्वर्गीय विकास सावंत यांना आदरांजली अर्पण करण्यात आली। यानंतर दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन प्राध्यापक दशरथ राजगोळकर, निवृत्त मुख्याध्यापक PM सावंत, आदर्श शिक्षकेतर गुणवान पुरस्कारानं अर्जुन गवंडीत,
तसेच डॉक्टर दिनेश नागवेकर पुरस्कृत प्राचार्य जबा शिरोडकर आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी पुरस्कार उत्कर्ष आदारी, आस्था लिंगवत, योगेश जोशी, वैष्णवी गावडे, शुभम शिरोडकर, श्रावणी सावंत, चिन्मय असनकर, अदिती राजाध्यक्ष, ओंकार गवस, श्रेया गवस, सानिका ठाकूर, दीप राऊळ, ऋतुजा नाईक, प्रणिता आयरे, स्वप्नील लाखे, वैभव निकम, तन्वी काणेकर यांना प्रदान करण्यात आले। असणारे तुमचे प्रयत्न आणि 10% गरज असते ती श्रीकृष्णाची करंगळी, आणि ही करंगळी आशीर्वादाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असते, आणि तो आशीर्वाद घेणं, आपली कलागुणामधून ओळख देणं, याच साठी केला हा अट्टहास। शिकून गेलेले विद्यार्थी वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर काम करताना आपल्याला पाहायला मिळतात। अर्थातच जिल्ह्यामधलं एक नामांकित कॉलेज आणि नामांकित हायस्कूल म्हणून या शाळेचा नावलौकिक संपूर्ण देशभरामध्ये आहे, आणि अशा शाळेमध्ये तुम्हाला शिकण्याची संधी मिळते आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे। जे जे काही करता ते एकाग्रतेने करा, जिद्दीने करा, निश्चयाने करा, आणि वारंवार हे करत राहिल्यानंतर आपल्याला यश नक्कीच मिळत राहील। यावेळी संस्थाध्यक्ष विक्रांत सावंत, सचिव व्ही नाईक, उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, खजिनदार CL नाईक, अमोल सावंत, प्राध्यापक सतीश पागवे, चमू सावंत, संदीप राणे, वसुधा मोई, छाया सावंत, स्नेहा परब, मुख्याध्यापक संभ्रवी कशाळीकर, उपप्राचार्य डॉक्टर सुमेधा नाईक, पर्यवेक्षक नामदेव मोठे, उच्च माध्यमिक सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजना उर्टवणेकर, माध्यमिक सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रीती सावंत, विद्यार्थी प्रतिनिधी सोहम पालव, सानिका ठाकूर, सांस्कृतिक प्रमुख ओंकार चव्हाण, मुख्यमंत्री शुभम वरक, विद्यार्थिनी प्रतिनिधी प्रांजली कबरे, सांस्कृतिक प्रमुख भक्त राजपूत आदी पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते। सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक धुरे, प्राध्यापक मिलिंद कासार, कोचरेकर यांनी केलाय। याही वर्षी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपला निकाल 100% लागला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहा, प्रयत्न करा। थोडक्यात सांगायचं आढावा घेताना की शिक्षण प्रसारक मंडळामध्ये ज्या शिक्षकांना विकासबाईंनी संधी दिली त्या प्रत्येकाने या शाळेला फार मोठा लौकिक संपादन करून दिलेलं आहे। अशा सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो। आज आपल्या वडिलांना गमावून जेव्हा आज आम्ही तुमच्या समोर उभे आहोत तेव्हा आम्ही सर्व पोरके आहोत, लक्षात घ्या, पण आमची ताकद आमचे हे शिक्षक आहेत, लक्षात घ्या। आरपीडीचा प्राण आमचे हे शिक्षक आहेत, आमचे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यांनी या संस्थेचा श्वास म्हणून, या प्रशालेचा श्वास म्हणून, या महाविद्यालयाचा, या कॉलेजचा श्वास म्हणून मागची कैक दशकं आपापला रोल छानपणे निभवत आहेत, लक्षात घ्या। तुमच्या सर्वांचे टीचर्स हे तुमच्या सर्वांचं आदरस्थान आहे, लक्षात घ्या, कारण ते आपलं रक्ताचं पाणी करतात। मला असं वाटतं सर्व शिक्षकांसाठी, सर्व मुलांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी शिक्षकांसाठी। इथे उपस्थित माझे माजी शिक्षक आहेत, माझ्या प्रशालेतील माजी टीचर्स सुद्धा आहेत, आणि मला खरोखर या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की आज सर्वांना एकत्र ठेवायचं काम या संस्थेने केलेलं आहे। कोणीही शिक्षक जे रिटायर होऊन जातात त्यांचा मान सन्मान ठेवायचं काम या संस्थेने केलेलं आहे, आणि विकासबाईंनी दिलेला हा आपल्याला वारसा, सन्मान्य भाईसाहेब सावंतांची शिकवण, सन्मान्य BS नाईक साहेबांची शिकवण, हीच आम्ही घेऊन पुढे चालणार, हा वारसा घेऊन पुढे चालणार। या सर्वांच्या मदतीने मी आपण सर्वांना एक गोष्ट सांगतो, तुमच्या हिताचं जे काय असेल त्याच्यासाठी मी नेहमी लढणार, हा शब्द तुम्हाला मी देतो आजच्या संध्याकाळी। आणि खरोखरच ही काही ती वेळ नाहीये, पण आज मला खरोखरच असं आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, पुढच्या वर्षीपासून मी माझ्या ठेवीतनं काहीतरी एक छोटीशी रोख रक्कम आणि एक चांगली फिरती ट्रॉफी ही आपण पुढच्या वर्षीपासून देणार आहोत।
आपल्या शिक्षकांना आणि विकासभाई सावंत आदर्श पुरस्कार हा आपण पुढच्या वर्षीपासनं जे कोणी आदर्श पुरस्कारासाठी प्राप्त असतील त्यांच्यासाठी आपण तो दिला जाईल यापुढे, आणि तो एक फिरता चषक असेल हा मी तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि माझ्या शिक्षकांना, माझ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, माझ्या इथे उपस्थित सर्व बालमित्रांचं मी खूप जास्त अभिनंदन करतो, शिक्षकांचा धन्यवाद देतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वेंगुर्ला शाळा नंबर 4 मध्ये अतिरिक्त शिक्षक किंवा कामगिरी शिक्षक दिल्याशिवाय आमची मुलं शाळेत पाठवणार नाहीत असा इशारा पालकांनी दिलाय. याबाबत गटविकास अधिकारी वारंवार भेटत नसल्यानं पालकांनी नाराजीही व्यक्त केली आहे. हा भविष्यातील देशाचा नागरिक असतो आणि त्याला घडवण्यासाठी शिक्षक आवश्यक आहे आणि हे शिक्षक मिळण्यासाठी आज आम्ही इथे हेलपाटे घालतो. बरेचसे आमचे पालक वर्ग आहेत, ते मोलमजुरी करणारे आहेत, त्यांना आपली दिवसाची रोजंदारी टाकून इथे यावं लागतं. तर प्रशासनाने, शासनाने याचा काहीतरी विचार करावा आणि आमच्या शाळेला योग्य शिक्षक द्यावा अशी आमची विनंती आहे. एकीकडे शासन इंग्रजी माध्यमाच्या शाळांना परवानग्या देतो आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू करतो आणि दुसरीकडे मराठी शाळांमध्ये पटसंख्या नाही म्हणून बंद पडत आहे. हे हास्यास्पद गोष्ट आहे. जर मराठी शाळा वाचवायच्या असतील तर इंग्रजी शाळांना परमिशनच का देतात, हा सगळ्यात मोठा माझ्यासमोर निर्माण झालेला प्रश्न आहे, असं माझं मत आहे. आज 2 महिने झाले आम्ही गट शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतो. तर प्रत्येक वेळी त्यांनी आज आम्ही मिटिंगला आहे, आज आम्ही इकडे ओरोसला आहे, आम्ही नाही म्हणत नाही, प्रत्येकाला कामं आहेत. पण त्यांनी सांगितलेलं एकही शब्द, आमचे अध्यक्ष भेटून आले, शाळेतले शिक्षक जाऊन भेटून आले, त्यांनी 2 दिवसात असं म्हणून आता 2 महिने झाले. पण ह्यात पुढच्या 2 दिवसात त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर शिक्षक नाही मिळाला तर मात्र आम्ही शाळा बंद आंदोलन करणार आणि आम्ही सगळीकडे पालकमंत्र्यांपासून सगळ्यांना निवेदन देणार आहे. आणि जर तुम्हाला द्यायचं असेल शिक्षक तर सांगा, आम्ही शाळा बंद आंदोलन नक्की उद्या 2 दिवसात आम्ही चालू करणार आहोत. नमस्कार, मी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष अजित राऊळ, वेंगुर्ला शाळा नंबर 4. गेली आम्ही 2 महिने या पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांच्याशी भेट घेत आहोत. कारण आमच्या शाळेमध्ये 74 विद्यार्थी आहेत आणि एवढी पटसंख्या असून शाळेत शिक्षक 3 आहेत अधिकृत आणि 3 अधिकृत आणि 1 कामगिरीवर शिक्षक आहेत. आता बघितलं तर 2 महिन्यापूर्वीच मुख्याध्यापिका बेहरे मॅडम रिटायर झाल्यामुळे आता 4 त्यांचा परब सरांकडे असल्यामुळे शाळेच्या विषयाची पोषण आहार म्हणा, इतर आहार म्हणा, ते सगळ्यासाठी सर फिरत असतात. कारण आता बघितलं तर आमची एक पदवीधर शिक्षिका पण आहेत, खंडागे मॅडम, ते आज 40 दिवस रजेवर आहेत. त्यामुळे आज अधिकृत शिक्षक शाळेमध्ये एकच असतोय आणि त्यामुळे कामगिरी शिक्षक असल्यामुळे तो जागेवर शिक्षक नसल्यामुळे आज आमच्या मुलांचे खूप हाल होत आहेत, शिक्षणाबद्दल शैक्षणिक नुकसान होत आहे. आणि त्यामुळे आम्ही 2 महिने सर्व पालक आम्ही या गट शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेत आहोत आणि तरी भेट घेत असताना आम्हाला फक्त आश्वासित करत होतं आम्ही शिक्षक उद्या देऊ, परवा देऊ. आणि कालही आम्ही या इकडे भेट दिली होती सर्व पालकांनी आणि सर्व इथे उपस्थित होते, पण ते भेट आम्हाला होऊ शकली नाही. आता पण आम्ही इकडे 10 वाजल्यापासून आम्ही त्यांचे गट शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. आम्हाला सुद्धा आता सांगण्यात आलं होतं की आम्ही कुठेतरी बाहेर आहोत, पण आम्ही ठाण म्हणून इकडे राहिल्यामुळे आता 12 वाजत आलेले आहेत आणि आम्हाला त्यांची भेट झालेली आहे. आता सुद्धा आम्हाला त्यांनी आश्वासित केलं आहे की आम्ही 2 दिवसात तुम्हाला शिक्षक उपस्थित करून देतो. आम्ही तुम्हाला पत्रकार म्हणून आम्ही या वेंगुर्ला शाळा नंबर 4साठी सर्व पालक आम्ही शाळा वाचवा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही सामाजिक कार्यात काम करत असताना आमची शाळा ही सुद्धा महत्त्वाची तेवढीच आहे. आणि सर सांगायचं म्हणजे सर आम्हाला किंवा मॅडम आम्हाला त्यांच्या निधी 2 दिवसात गट शिक्षण अधिकाऱ्यांनी नाही दिली तर आम्ही शाळा बंद आंदोलन इकडे शाळेचे विद्यार्थी सर्व आणून इकडे बसवणार आहोत. आणि आमचा निर्णय घेण्यासाठी आम्ही सर्व पालक विद्यार्थी आणि सर्व पालक आम्ही तयार आहोत की आम्ही शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न करत आणि आम्हाला शासन ह्यासाठी मदत नाही करत असेल तर आम्ही इकडे 2 दिवसात आम्ही उपोषणाला मुलं आणून बसवणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आमचे सर्व हे शाळा व्यवस्थापन हर्षद परब आहेत, वराडकर साहेब, मराठे सर आहेत, आम्ही सर्व पालक आहोत. हे सांगत असताना अत्यंत दुःख होतं की आम्ही परिस्थिती असून सुद्धा आम्ही मराठी शाळा आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आम्हाला शासन जर ह्याला सहकार्य करत नसेल तर आम्ही ह्याच्यापुढे ठोस पावलं उचलून पालकमंत्री नितेश राणे साहेबांना सुद्धा ह्याचं आम्ही निवेदन देणार आहोत. आणि त्याचपूर्वी आणि 2 दिवसापूर्वी आम्ही इकडे ठाण मानून उपोषणावर बसणार आहोत. आणि आमच्या उपोषणाला आम्हाला नक्कीच सहकार्य शाळा बंद आणून आम्ही करणारच आहोत. आणि याला नक्कीच सहकार्य आम्हाला मिळेल शासनाकडून. आम्ही याच्यासाठी खूप प्रयत्न करणार आहोत. बाकीचं तुम्हाला मराठी सर सुद्धा याच्यात सांगतील.
बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीय तरुणाला जिवंत जाळल्याप्रकरणी आणि तिथं हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे मालवणात भरड नाका इथं हिंदू बांधव भगिनींनी एकत्र येत बांगलादेश विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय। बांगलादेशचा झेंडा पायदळी तुडवत तो जाळण्यात आला। एका हिंदू युवकाला तिथल्या मुसलमानांनी जिहाद्याने त्याच्या हाताला दोरी बांधून झाडावर लटकवून जिवंत त्याला मारण्यात आलं आणि त्याच पद्धतीने जिवंत जाळण्यात आलं। हा प्रसंग काही हिंदू धर्मासाठी नवीन नाही। बांगलादेश हा पूर्वी अखंड भारताचा एक भाग होता। त्या ठिकाणी बहुसंख्य हिंदू राहत होते, पण ज्यावेळी हळूहळू हिंदूंची संख्या तिथून कमी झाली त्यानंतर तिथल्या जिहादी मुसलमानांनी डोकं वर काढलं। त्याचप्रमाणे मागे जो पेहलगाम काश्मीरमध्ये हिंदू म्हणून विचारून झालेला जो हिंदूंवरचा हल्ला होता, अशा प्रत्येक ठिकाणी हिंदूंवर हल्ले होत आहेत। दुर्दैवाची परिस्थिती अशी आहे की आम्हाला कधी कधी असं वाटतं की आम्ही हिंदू धर्मात जन्म घेतला म्हणजे आम्ही अपराध केला का असं वाटायला लागलेलं आहे। आणि म्हणून हिंदू समाजाने या सर्व गोष्टीचा निषेध केला पाहिजे। आज दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही गेले 2 दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं। संपूर्ण प्रत्येक व्हॉट्सअप असेल सोशल मीडियावर या कार्यक्रमाची माहिती दिली गेलेली होती, तर दुर्दैवाने मालवणातला हिंदू समाज हिंदू बांधव याच्यापेक्षा 10 पटीने या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होते, पण ते राहू शकले नाहीत। हे आपल्या हिंदू धर्मासाठी दुर्दैवाची परिस्थिती आहे। आणि असाच हिंदू समाज जर याच्या पुढे निर्दस्त राहिला तर ती बंगालमध्ये जी परिस्थिती आहे, जी काश्मीरमध्ये परिस्थिती आहे, किंवा जिथे बहुसंख्य मुसलमान जिहादी आहेत तिथे हिंदूंची परिस्थिती आहे, ही परिस्थिती मालवणमध्ये यायला वेळ लागणार नाही। मी एक छोटंसं पद्य म्हणतो आणि त्याच्यानंतर आपले इथले प्रमुख जे वक्ते आहेत भूषण साठव ते यानंतर आपले विचार मांडतील। जोरात सगळ्यांनी पद्य म्हणायचे। जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे। जागे ते प्रताप शिवाजी, जागे ते प्रताप शिवाजी, भाग गए थे मुल्ला काजी, भाग गए थे मुल्ला काजी, जाग गए थे प्रताप शिवाजी, भाग गए थे प्रताप शिवाजी, भाग गए थे मुल्ला काजी, भाग गए थे मुल्ला काजी। बचा दिया हकार जागो जागो रे, बचा दिया हकार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, चारों बच्चे देश पनारे, चारों बच्चे देश पनारे, भारतीय परिवार हिंदू जागो रे, भारतीय परिवार हिंदू जागो रे, भारतीय परिवार हिंदू जागो रे, भारतीय परिवार हिंदू जागो रे। जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे। जागीची झाशी की राणी, जागीची झाशीची राणी, जागीची झाशी की राणी, जागीची झाशी की राणी। अकेली पर हार न मानी, अकेली पर हार न मानी, अकेली पर हार न मानी, अकेली पर हार न मानी। चमक उठी तलवार हिंदू जागो रे, चमक उठी तलवार हिंदू जागो रे, चमक उठी तलवार हिंदू जागो रे, चमक उठी तलवार हिंदू जागो रे। जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे। जागे थे भगत सिंह प्यारे, जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में लग गए नारे, असेंबली में लग गए नारे। जागे थे भगत सिंह प्यारे, जागे थे भगत सिंह प्यारे, असेंबली में
लग गए नारे, असेंबली में लग गए नारे, भड़क गई सरकार हिंदू जागो रे, भड़क गई सरकार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, भारत माँ के सपूत जागे, भारत माँ के सपूत जागे, काश्मीर में ध्वज लहराए, काश्मीर में ध्वज लहराए, भारत माँ के सपूत जागे, भारत माँ के सपूत जागे, काश्मीर में ध्वज लहराए, काश्मीर में ध्वज लहराए, आगे आतंकवाद हिंदू जागो रे, आगे आतंकवाद हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, हिंदू जागे देश ही जागे, हिंदू जागे देश ही जागे, देश के सब दुश्मन भागे, देश के सब दुश्मन भागे, जागे हिंदू देश ही जागे, जागे हिंदू देश ही जागे, देश के सब दुश्मन भागे, देश के सब दुश्मन भागे, बने ये हिंदू राष्ट्र हिंदू जागो रे, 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 जागो तो एक बार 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 हिंदू जागो रे, आर्य सनातन हिंदू धर्माचा जय हो, सर्वसे कहो हिंदू है, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आता यानंतर जय हिंद, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद भाऊ सामंत. आपण एकदम प्रेरणा निर्माण केलेली आहे सर्वांमध्ये. इथे उपस्थित सर्व हिंदू धर्मियांचे, कडव्या हिंदू धर्मियांचे, मी मुद्दामून म्हणेन कडवे आहेत, कारण आता भाऊ सामंतांनी सांगितले की फार कमी उपस्थिती आहे, पण जी उपस्थिती आहे ती कडवी आहे. याबद्दल मी सर्व उपस्थित कडव्या हिंदू धर्मियांचे मी अभिनंदन करतो. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्यापासून कित्येक शेकडो किलोमीटर दूर अंतरावर आपल्या एका धर्मबांधवांवर अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी, त्याच्यावर निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. मित्रांनो, हे केवळ आपल्या हिंदू धर्मावरती आक्रमण नाहीये आणि याचा इतिहास 7व्या शतकापासून आहे. 7वं शतक म्हणजे तुर्कांचा इतिहास, अरबांचा हल्ला, अखंड हिंदुस्थानला धर्मांतरण करण्यासाठी केलेले एक पूर्वनियोजित आक्रमण होती ती. त्यामध्ये मोहम्मद गजनी होता, मोहम्मद तुगलक होता, त्यामध्ये यासारखे कडवे धर्मावीर एकापेक्षा एक कडवे एकापेक्षा एक कडवे धर्माभिमानी होते की ज्यांनी आपल्या हिंदुस्थानवर परकीय आक्रमण केली. 1947 साली काही लोकांना स्वतंत्र अस्तित्व हवे होते म्हणून एका आपल्या शेजारी राष्ट्राची निर्मिती झाली, पाकिस्तानची निर्मिती झाली. त्यानंतर 1971 साली भारतीय सैन्याने आपल्या हिंदू धर्माने आपल्या भारतीय सैनिकांनी रक्त सांडले आणि या बांगलादेशाची निर्मिती केली. मित्रांनो, लक्षात ठेवा, या बांगलादेशाची निर्मिती आपल्या हिंदू धर्मियांच्या रक्तातून झालेली आहे. आणि अशा वेळी आपल्या एका हिंदू धर्म बांधवावर अत्याचार त्यांनी करावे, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. ही केवळ खेदाची गोष्ट नाही, तर हा आपल्या आत्मसन्मानाला, आपल्या हिंदुत्वाला दिलेलं आव्हान आहे. मी तुम्हाला सांगतो, दीपचंद्रदास हे नाव लक्षात ठेवा. दीपचंद्रदास हा कोण होता? दीपचंद्रदास हा आपला एक साधा हिंदू धर्म बांधव, जो एका कारखान्यामध्ये नोकरी. चंद्रदास हा एका कारखान्यामध्ये काम करणारा एक साधा नवयुवक, एका कारखान्यामध्ये काम करणारा हा साधा नवयुवक. आणि याचे वय किती? तर अवघ 25 वर्ष. आणि याच्यावर एक धर्मांधतेचा ठपका घेऊन तिथल्या यवनांनी, तिथल्या धर्मांध शक्तींनी यांना बेदम मारहाण केली.
मित्रांनो लक्षात घ्या, ही केवळ बेदम मारहाण नव्हती, त्यानंतर त्यांनी त्याला जिवंत जाळलं. किती यातना झाल्या असतील, त्या यातनेची ही परिसीमा म्हणजे ही घटना आहे. आणि ही घटना केवळ हिंदू धर्मीयांच्या आपल्यावरती झाला नाही, हा आपल्या अखंडत्वावरती, आपल्या राष्ट्रीय सार्वभौमत्वावरती हा केलेला हल्ला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, या बांगलादेशाला लागून आपली 7 राज्य आहेत आणि या 7 सीमावर्ती राज्यांमधनं या बांगलादेशाला हाताशी धरून एक धर्मांध शक्तीचं एक नवीन आश्रयस्थान निर्माण होत आहे. आणि हे नवीन आश्रयस्थान निर्माण करून केवळ सीमावर्ती राज्यांमधून नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये या धर्मांध शक्तींना प्रस्थापित करण्याचा हा परकीय शक्तींचा एक कुटील डाव आहे. आणि हा डाव जर आपण आत्ताच ओळखला नाही, आत्ताच त्याला पायबंद घातला नाही, आत्ताच त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या नाही, तर हा धर्मांध जिहादी भगवान, हा जिहादी दहशतवाद आज ना उद्या आपल्या घरामध्ये पोहोचेल आणि आपल्या हिंदुत्वाची, आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाची हा गुणगान करेल. मी आवाहन करतो दिल्लीला, मी आवाहन करतो केंद्र सरकारला, मी आवाहन करतो आदरणीय पंतप्रधान, हस्तक्षेप करण्याची आहे. हे मौन मारण्यापेक्षा तो हस्तक्षेप आला पाहिजे. मग तो राजकीय असू दे, तो राजनैतिक असू दे किंवा मग तो लष्करी असू दे. हे केंद्र सरकारने जर पाऊल उचललं तर ते पाऊल केवळ हिंदुत्वाच्या संरक्षणासाठी नसेल, तर ते अखंड भारताच्या सार्वभौमत्वासाठी, आपला हिंदुत्व जपण्यासाठी उचललेलं पाऊल असेल. मित्रांनो, इथे जमलेल्या प्रत्येकाचं मी परत एकदा अभिनंदन करतो, कारण इथे जमलेला आज ही घटना केवळ सिंधुदुर्गासाठी नव्हे तर अखिल महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरेल. आज या सिंधुदुर्गात नव्हे, अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशामध्ये निदर्शनं होत आहेत आणि ही निदर्शनं स्वयंस्फूर्तीने होत आहेत. आणि त्याहीपेक्षा सांगतो, ही जबाबदारी केवळ बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषद यांच्यासारखी नाही आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि सर्वांनी आपण त्यावरती प्रतिक्रिया दिलेल्या पाहिजे. केवळ धर्मनिरपेक्षतेचा दांगोडा पिटवून इथे गप्प बसण्याची वेळ नाहीये. ज्यावेळी अल्पसंख्याक बहुसंख्याक होतात त्यावेळी लक्षात ठेवा की तुमच्याही घरामध्ये हा जिहादी दहशतवाद पोचला गेलेला असेल तर तुम्हाला समोर नष्ट करेल. मी इथे एकच सांगतो की या इथे जमलेल्या सर्वांचं अभिनंदन तर आहेच, परंतु ही केवळ राष्ट्रीय विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांची जबाबदारी नाहीये. आता जर आपण हा संताप व्यक्त करतोय, ही आपण आग व्यक्त करतोय, तर ही आग आणि हा संताप हा केवळ बांगलादेशापुरता मर्यादित नाही राहिला पाहिजे, तर जगातील प्रत्येक हिंदू धर्म बांधव सुरक्षित होईपर्यंत ही आग आणि हा संताप हा प्रत्येकामधून उमटला पाहिजे, प्रत्येकाच्या प्रतिक्रियांमधून उमटला पाहिजे आणि प्रत्येकाच्या आचारांमधून उमटला पाहिजे. जय हिंद, जय श्रीराम. जय श्रीराम. वैभववाडी शहरातील व्यापाऱ्याला येथील स्थानिक तरुणानं मारहाण केली. त्या व्यापाऱ्याला कपडे फाटेपर्यंत मारहाण झाली. हा प्रकार बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेनंतर त्या व्यापाऱ्याच्या गावातील ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. सायंकाळी उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. वैभववाडी शहरातील योगेश कदम या व्यापाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शुभम रावराणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत कदम यानं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शहरातील दत्त मंदिर चौकात योगेश कदम यांचे मोबाईल दुरुस्तीचं दुकान आहे. बुधवारी दुपारी 1:30च्या दरम्यान शहरातील फळ विक्रेता विजय मोहिते हा मोबाईल दुरुस्तीसाठी कदम याच्याकडे गेला होता. त्यानं त्याची दुरुस्ती करून दिली. ती दुरुस्ती नीट न झाल्यामुळे मोहिते हा मोबाईल पुन्हा कदम याच्या दुकानात घेऊन आला. यावेळी या दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. हा वाद येथील स्थानिकांनी मिटवला. मात्र त्याचवेळी जमावात उभ्या असलेल्या शुभम यानं तुला मोबाईल नीट दुरुस्त करता येत नाही, तू बाहेर ये असं बोलून कदम याला बेदम मारहाण केली. हाताच्या ठोशासह लाकडी दांड्यानं मारहाण केली. यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेल्या बांधकाम सभापती रणजित तावडे, विशाल साळुंखे, अभिजित तावडे यांनी मध्यस्थी करून सोडवलं. त्यानंतर कदम यानं पोलीस ठाण्यात येऊन शुभम रावराणे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच करुळगावचे सरपंच नरेंद्र कोलते, माजी सरपंच हिंदूराव पाटील,
महेश कदम, संतोष साटम, विवेक कदम, रवींद्र सरफरे, उदय सावंत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं पोलीस ठाण्यात जमा झाले होते. नमस्कार, मी निशांत चिंतामणी तोरसकर उर्फ निशू तोरसकर. मी शिवसेनेचा एक शिवसैनिक आहे आणि आज मी सावंतवाडीमध्ये बऱ्याच दिवसापासून मला तक्रारी येत होत्या की जी गवळींची स्मशानभूमी आहे, म्हणजे जी आपली उपर स्मशानभूमी आहे त्याच्यासमोर गवळी लोकांसाठी तिथे दफन केलं जातं. त्या लोकांसाठी एक स्मशानभूमी आहे आणि तिथे त्यांची विधी करण्यासाठी एक इमारत बांधलेली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. तर या ठिकाणी बऱ्याच कॉलेजच्या मुलांचे सगळे अनैतिक जे आहेत ते चाळे चालतात तिथे. ड्रग्ज घेण्यापासून, गांजा ओढण्यापासून ते दारू पिण्यापर्यंत, तसेच इतर काही बाबी तिथे घडतात असं माझ्या कानावर आलं. म्हणून मी पाळतीवर होतो. मग आम्ही आज मला वेळ मिळाला म्हणून मला ती कानावर बातमी आली. मला कोणी फोन केला की असं असं चालू आहे तिथे. म्हणून मी तिथे गेलो तर तिथे कमीत कमी 8 ते 10 मुलं दारू पीत बसली होती आणि त्यासाठी मी तिथे गेलो. आज मला हेच सगळ्यांसमोर आणायचं आहे की आज या सावंतवाडी शहरात ही जी अराजकता चालू आहे, या सगळ्या ज्या गोष्टी चालू आहेत आणि ज्याच्यात नवीन पिढी ही भरडली जाते आणि नवीन पिढी व्यसनांच्या वाटेने चालली आहे. आणि आज हे सगळं सावंतवाडीत घडत असताना कोणी या जे गोष्टी चालू आहेत, अवैध गोष्टी चालू आहेत, याला विरोध करू शकत नाहीये. तर त्या विरोधासाठी मी आज एक चेहरा म्हणून पुढे आहे आणि मी नेहमीच आता त्याच्या मागावर राहणार आहे. या झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अमाप पैशाचं वारेमाप वाटप झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कोणीच अशा ह्या लोकांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल असतील किंवा अवैध घटनांबद्दल असतील आवाज उठवू शकत नाहीत, कारण सगळेच त्या सिस्टीमचा भाग झालेले आहेत. आज आम्ही निवडणूक लढवत असताना जवळपास 2200 लोकांनी आम्हाला प्रामाणिकपणे मतं घातलेली आहेत आणि इतरही लोक जे मतदार आहेत त्यांना जबरदस्ती त्याचा भाग बनावा लागलेला आहे. पण त्यांना जरी बोलता नाही आलं तरी हा निशू तोरसकर बोलत राहणार आणि या अन्यायाला वाचा फोडत राहणार आणि पालिकेच्या प्रशासनाच्या जी काही कामाच्या अनागोंदी कारभार चालू आहे आणि दुर्लक्ष होत आहे या गोष्टींकडे, त्यांच्यावर उजेड पाडत राहणार. त्याच्यामुळे मी आज मुद्दाम गेलो होतो. आज तिथे गेल्यानंतर मी मुद्दाम तुम्हाला हा व्हिडिओ इथे दाखवतोय की बघा कशा प्रकारे इथे दारूचा बाटल्यांचा खच पडलाय. आणि यातून मला एक सांगा की कायदा आणि सुव्यवस्था टळत नाही का? पोलीस प्रशासन कुठे आहे? झोपलंय का? नगरपालिकेचं प्रशासन कुठे आहे? त्याला दिसत नाहीयेत का या बाटल्या? आज तिकडे स्मशानभूमीचं काम मारुती निरोडेकर अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे, पण त्याला सुद्धा उद्या जीवाचा धोका होऊ शकतो. याची कोणीतरी दखल घेतली पाहिजे. आणि माझ्या अख्ख्या सावंतवाडीकरांना विनंती आहे किंवा त्यांना आवाहन करतो की त्यांनी उद्या कुठेही सावंतवाडीत अशा प्रकारचं कुठे काम घडताना दिसलं तर या निशू तोरसकरला हाक मारावी. एक सावंतवाडीचा सजग नागरिक म्हणून मी तुमच्या बरोबर येणार. मला कोणाची भीती नाहीये. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींचं प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर सुधारणा करावी, एवढीच माझी विनंती आहे. हे माझं सर्व सत्तेत निवडून आलेल्या, सत्तेत असलेल्या, सत्तेच्या विरोधात असलेल्या आणि सर्व नगरसेवकांना आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही या बाबींवर लक्ष द्यावं. अन्यथा सामान्य लोकांचा चेहरा म्हणून हा निशू तोरसकर तुमच्या पाठीवर कायम बसलेला राहील, एवढं लक्षात ठेवा. सह्याद्रीच्या कुशीतून ग्रामविकासाचा नवा अध्याय उलगडतोय. दोडामार्ग तालुक्यातील आयनोडे हेवाळे ग्रामपंचायत राज्यासाठी दिशादर्शक ठरतीये. ग्रामविकासाची नवी व्याख्या इथं प्रत्यक्षात साकारताना दिसतेय. नूतन ग्रामपंचायत प्रशासकीय इमारत आणि दोडामार्ग तालुक्यातील पहिलं महिला भवन यांचा लोकार्पण सोहळा हेवाळे इथं मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात ग्रामविकास, महिला सक्षमीकरण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न यावर ठोस भूमिका मांडण्यात आली.
आयनोडे हेवाळे ग्रामपंचायतीच्या नूतन प्रशासकीय इमारत आणि महिला भवनाचा लोकार्पण सोहळा सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांच्या हस्ते पार पडला. या ग्रामपंचायतीनं नियोजनबद्ध आणि लोकाभिमुख विकास कामांमधून राज्यस्तरीय ओळख निर्माण केली आहे. माजी सरपंच संदीप देसाई यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेला ग्रामविकासाचा प्रवास विद्यमान सरपंच साक्षी देसाई यांच्या नेतृत्वाखाली अधिक भक्कम होत असून महिलांसाठी स्वतंत्र भवन उभारून सामाजिक विकासाचा नवा मानदंड प्रस्थापित करण्यात आला. इथल्या उत्पादित शेतीमालावर प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. कारण आपल्या ज्या या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं उगवत आहेत, त्या पिकांना खऱ्या अर्थाने आज जागतिक बाजारपेठेमध्ये खूप चांगल्या प्रकारची मागणी आहे. परंतु तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. आणि तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी आज या माजी सरपंच असतील, देसाई किंवा विद्यमान सरपंच असतील, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या गावाची ओळख ही जगाच्या नकाशावर, प्रशासनाच्या नकाशावर, त्या ठिकाणी प्रशासनाच्या प्लॅटफॉर्मवर नेण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. आणि म्हणून आज या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून आपण जे यश मिळवत आहे, त्या निमित्ताने आपली ओळख ही त्या पातळीवर जाते. आणि मग त्या पातळीवर जेव्हा जाते तेव्हा आपल्या या गावात पिकणारी पिकं, त्या पिकांच्या माध्यमातून उत्पादित होणाऱ्या वेगवेगळा माल हा जगाच्या पातळीवर विकला गेला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने या ग्रामविकासाची फळं आपल्या घरापर्यंत येतील, आपल्या रोजगार निर्मितीपर्यंत येतील. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने हेवाळे ग्रामपंचायतीनं राबवलेली विकास कामं राज्यातील सर्व गावांसाठी दिशादर्शक आहेत. महिला भवनामुळे महिला सक्षमीकरणाला बळ मिळेल. महिलांनी स्थानिक उत्पादनावर आधारित उद्योग उभारावेत, त्यासाठी जिल्हा बँक पूर्ण सहकार्य करेल असं ते म्हणाले. यावेळी जिल्हा भाजप सरचिटणीस महेश सारंग यांनी महायुतीची एकजूट कायम ठेवण्याचं आवाहन केलंय. सरपंच साक्षी देसाई यांनी ग्रामस्थ, कर्मचारी आणि लोकसहभागामुळेच हा विकास शक्य झाल्याचं म्हटलंय. तर माजी सरपंच संदीप देसाई यांनी नवी टीम विकासाचीच वाट पुढे नेत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. हाल विचारायचे सूर्यकांत देसाई बसलेत. आत्ताच मला बातमी समजली की परवा रात्री त्यांच्या बागेमध्ये हत्ती नुकसान करतोय. आणि इथलीच काही लोक जी काल परवा प्राणी मित्र म्हणून तयार झाले, ती येऊन इथल्या लोकांना सांगतात की हत्तींना हाकलू नका. करायचं काय त्यांनी? आमचं म्हणणं आहे, हत्तींना तुम्ही इजा पोचू नका, पण त्यांना योग्य ठिकाणी स्थलांतर करा. ते कुठे न्यायचं, काय न्यायचं हे राज्य शासन ठरवेल. आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्याला असेल. आमच्या गावांना या हत्तीमुक्त करा. आज लोक शेतीकडे वळत आहेत आणि सगळं यंग जनरेशन काय ना काय नवीन अत्याधुनिक पद्धतीने शेती करते. तर हा प्रश्न सुटला पाहिजे. जी भरपाई आहे त्या कमिटीमध्ये आम्ही होतो, तर ती थोडीशी अजून वाढ झाली पाहिजे. मी मुद्दाम ग्रामवासींना सांगतो, नितेशजी राणे साहेब या ठिकाणी पूर्णपणे हत्ती प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही आहेत. मात्र काही आपल्या जिल्ह्यातील मंडळी जे आहेत ते अतिक्रमी आहेत, ते चुकीच्या पद्धतीने संदेश पोहोचवत आहेत. तर आपल्या ग्रामवासियांनी इथल्या स्थानिक पातळीवरच्या आपल्या सगळ्या कमिटीने प्रवीणजी सुरुवातीपासून लढा देत आहेत. एक विनंती आहे, हा लढा व्यापक झाला पाहिजे. लोकांनी जावा लुटवलं पाहिजे. काय समस्या आहेत, कारण एक बाजू येते, दुसरी बाजू येत नाहीत. लोकांना जर स्पेस करावा लागतो, तो पण प्रेझेंट झाला पाहिजे. तर जे आपल्यासाठी भांडतात राज्य लेवलला, त्यांना पण ते एक पाठबळ मिळेल. आणि पुन्हा एकदा सगळ्या ग्रामस्थांचं, मला आज बोलायला या संपूर्ण कमिटीने ग्रामस्थांना तुम्ही संधी दिला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे विकासाचे काही 2-3 मुद्दे सांगितलेले आहेत, तर पुन्हा एकदा मी मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून हा टोकाचा गाव निश्चित अजून पुढे जाईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अगदी शेवटचा गाव. आणि साहेब, निश्चित हा गाव तितक्याच ताकदीने नेहमीच महायुती सोबत उभा राहिलेला आहे. आणि यापुढे राणेसाहेबांनी आपल्या सोबत पूर्ण गाव उभा असेल एवढंच सांगतो. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं हेवाळे गाव आज ग्रामविकासाचा आदर्श ठरतोय. नियोजन, नेतृत्व आणि लोकसहभाग यांच्या जोरावर उभा राहिलेला हा विकास मॉडेल राज्यातील इतर ग्रामपंचायतींसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. कणकवली शहरात नगरपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय वातावरण तापलंय. बॅनरवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले असल्यानं शहरात चर्चेला उधाण आलंय. दुपारी कणकवलीतील एका चौकात नाईक गटाच्या हितचिंतकांकडून शेलक्या भाषेतील आशय असलेला बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरची दखल घेत नगरपंचायत प्रशासनानं पोलिसांच्या सूचनेनुसार तो तात्काळ हटवला. या घटनेनंतर रात्री उशिरा सावंत नलावडे समर्थकांकडून प्रत्युत्तरादाखल बॅनर लावण्यात आले. फ्लायओव्हर ब्रिज खाली तसेच श्रीधर नाईक चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हे बॅनर झळकलेत. या बॅनरमधील आशयही थेट राजकीय टीका करणारा असल्यानं तो नागरिकांचं लक्ष
वेधून घेत आहे. या परस्पर बॅनरबाजीमुळे कणकवली शहरात राजकीय वातावरण अधिकच तापलं असून या घटनेची चर्चा सध्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे बॅनर लावू नयेत, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. नगरसेवक संजू परब यांनी नगर परिषदेत एंट्री घेतली तेव्हा काही काळ वातावरण तंग झालं. नेमकं यावेळी काय झालं पाहूया. अन्यथा आम्ही सभागृहामध्ये हा कार्यक्रम ठेवला असता. टक्कर देणारे आले रे, टक्कर देणारे आले रे, टक्कर देणारे आले रे. नाही नाही, मला त्याला बुके द्यायचा होता म्हणून भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. घोषणा बाहेर गेल्यानंतर त्याप्रमाणे आम्ही ऑफिशियली प्रोग्राम हा आयोजित केलेला आहे. काल हे सर्व 7 नगरसेवक माझ्याकडे आले होते आणि पूर्वकल्पना मला नव्हती, त्यामुळे काल त्यांचा सत्कार करायचा राहिला. आज माझी इच्छा आम्हाला त्यांच्या सर्वांवर सत्कार करायचा, त्यामुळे आपण कृपया 10 मिनिटासाठी आपण बसावं. त्यानंतर मग पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महापालिकेसाठी युतीची घोषणा केली आहे. त्यामुळे आता मुंबईतील राजकीय समीकरण बदलणार आहे. आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली. तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही, त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे. 105, 107 किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे. कारण आम्ही आज दोघंही इथे बसलेलो आहोत, ठाकरे बंधू. आमच्या दोघांचेही आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या 5 सेनापतींमधले एक सेनापती. त्यांच्यासोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे, म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता. त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही, पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः 60-65 वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला 60 वर्ष होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण, वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत, त्यांचे मनसुबे आहेत. आणि आत्ता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल
त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. उत्साह अमाप आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय. मी सर्वांना विनंती करतोय, आवाहन करतोय आणि एक सूचना सुद्धा करतोय. कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता, बटेंगे तो कटेंगे, तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका, हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो. जे काय बाकी बोलायचं आहे ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही. परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय, हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये 2 टोळ्या अजून जास्ती ॲड झालेल्या आहेत. ते राजकीय पक्षांमधली मुलं पळवतात. आणि जे निवडणुका लढवणार आहेत त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता. ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली, हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद. या ठिकाणी जर स्पीड ब्रेकर किंवा सर्कल केलं असतं तर अपघात झाले नसते. त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घ्यावी, अन्यथा रास्ता रोको करू असा तीव्र इशारा ग्रामस्थांनी दिलाय. वेंगुर्ले तालुक्यातील मठ या ठिकाणची जो कुडा तिठा आहे, ज्याकडून कुडा तसेच सावंतवाडी आणि वेंगुर्ला या ठिकाणून जो मुख्य रस्ता जातो आणि जो कुडा तिठा आहे त्या तिठ्याच्या ठिकाणी काल एक भीषण अपघात झाला आणि या अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला. अपघाताचं नेमकं कारण किंवा चूक कोणाची होती, कोणामुळे अपघात झाला, हे पोलीस तपासात स्पष्ट होईलच. मात्र मी आता ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी आहे, कुडा तिठ्याच्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी अनेक ग्रामस्थांनी वारंवार या ठिकाणी स्पीड ब्रेकर असतील किंवा या ठिकाणी सर्कल असेल याची मागणी केलेली होती. वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याची मागणी केलेली होती. मात्र अद्यापपर्यंत कोणतीही मागणी या ठिकाणी पूर्ण झालेली नाही किंवा त्यांच्या मागणीकडे लक्षही दिला गेलेलं नाही असा त्या ठिकाणच्या ग्रामस्थांचा आरोप आहे. काल जो अपघात झाला, ओमनी 4 चाकी होती आणि दुचाकीमध्ये हा अपघात झाला आणि या अपघातात दोन्ही चालकांना अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला आणि याच्यात त्या चालकाला आपला जीव गमवावा लागला. आणि या ठिकाणी जर बघितलं तर मुख्य कुडा असेल, सावंतवाडी व वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यातून या ठिकाणी हा तिठा आहे, त्या ठिकाणी तिन्ही तालुक्यातून प्रवासी हे प्रवास करत असतात. मात्र संपूर्ण रस्त्याला ज्या तिठ्याच्या जवळ येताना कोणताही स्पीड ब्रेकर नसल्यामुळे किंवा कोणतेही त्या ठिकाणी सूचना फलकसुद्धा नसल्यामुळे या ठिकाणी स्पीड कंट्रोल होत नाही आणि या ठिकाणी अपघात होतात. यापूर्वीसुद्धा वारंवार या ठिकाणी अपघात झालेले आहेत. मात्र आता काल झालेल्या अपघातात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे
आता तरी प्रशासनाला याची जाग येणार का असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित होतोय. आपण या सध्या जो कुडा तिटा आहे याच ठिकाणी हा अपघात झालेला होता आणि यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला होता. हा जो रस्ता या ठिकाणी येतोय हा कुडावरून वेंगुर्लेच्या दिशेने तसेच सावंतवाडीच्या दिशेने हा रस्ता जातो आणि या ठिकाणून हा वेंगुर्लेच्या दिशेने हा रस्ता येतो आणि इकडे हे कुडा जाण्याचा हा मार्ग आहे, तसेच सावंतवाडीला जाण्याचा मार्ग आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थसुद्धा आहेत, स्थानिक ग्रामस्थ. त्यांनी या ठिकाणी वारंवार याची मागणी केलेली होती. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. या ठिकाणचे काल जो अपघात झालेला होता त्या अपघाताच्या वेळी या ठिकाणी या घटनास्थळी असलेले ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. त्यांनी स्वतः या ठिकाणी या संपूर्ण सहकार्य केलेलं होतं. समीर नाईक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, काल अपघात झाला आणि या ठिकाणी बरेचसे अपघात या अगोदरसुद्धा झालेले आहेत. ग्रामस्थांनी वेळोवेळी मागणी केलेली होती, याबद्दल काय सांगाल? सार्वजनिक बांधकाम यांच्याकडे वारंवार आम्ही 2 ते 3 निवेदनं पडून आहे. मठामधून आम्ही 2 ते 3 वेळा त्यांच्याकडे निवेदन दिले. त्यांच्याकडे निवेदन देऊन ते सांगतात ते कुडाळ बांधकाम विभागाच्या हद्दीत येतं, त्याच्यामुळे त्याच्यात आम्ही कोणतीही कार्यवाही करू शकत नाही. जवळजवळ काल एका दिवसात इथे 3 जण पडले, त्याच्यात एकाला आपला जीव गमवावा लागला. एक विवळणारा माणूस इथे आम्ही पाहिला. अक्षरशः आम्हाला असं वाचवायचं असं वाटत होतं, पण काही करू शकत नाही. जाग आली पाहिजे मला वाटतं. तिथे सर्कल नाही तर ते रमलर तुम्ही म्हणजे त्या दोनातले एक तरी काहीतरी सरकारने करावं. वारंवार मागणी करून ते कोणतीच दखल घेत नाही. काल त्याच्यामुळे त्याचा जीव गेला, एखाद्याचा नाग बळी गेला. याला जबाबदार आवश्यक आहे. वेंगुर्ला बांधकाम विभाग आहे या गोष्टीला. या ठिकाणी कुडाळवरून सावंतवाडी वेंगुर्ला या तिन्ही ठिकाणून वाहतूक या ठिकाणी होते. या अगोदर जो रस्ता होता त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर होते अशी ग्रामस्थांकडून माहिती मिळालेली आहे. सर्कल बांधलं होतं इथे, पण त्याचा काय उपयोग नाही. आता जो काल अपघात झाला याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही वारंवार मागणी केलेली होती सार्वजनिक पडून आहे. 6 महिन्यापूर्वी पुढारीमध्ये सुद्धा ही बातमी आली होती, त्याची सुद्धा दखल घेतली गेली नाही. मग त्यांचं काय कारण तुम्हाला काय सांगितलंय का सार्वजनिक बांधकाम? ते वेगवेगळी कारणं देतात. ते कुडाळ सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आमच्या हद्दीत येत नाही, वाडी सावंतवाडी दिले तर तेच सांगतात. थोडक्यात उडवाउडी देतात. म्हणजे त्याला वाली कोण हे अजून आपल्याला समजत नाही. तसेच जर बघितलं तर रस्त्याला सुद्धा आता खोदकाम करून ठेवलेलं आहे. जवळजवळ त्या गोष्टीला 2.5 महिने झाले. 2 ते 2.5 महिने खोदकाम करून माती पूर्णपणे 2 फूट रस्त्यावर आहे आणि वळणावर प्रत्येक वळणावर मोठे चर मारून माती ती रस्त्यावर आहे. त्याच्यामुळे अपघात होऊन कोणाचा तरी नाहक बळी जाऊ शकतो. सरकार याची वाट बघते का अजूनही? उमेदवार तुम्हाला जेवढं दिवसाला टार्गेट आहे तेवढं तुम्ही ओपन करा आणि तो परत बुजवा. आज 2 ते 2.5 महिने झाले चर मारून ठेवले, माती रस्त्यावर आहे, याला जबाबदार कोण? आपल्यासोबत अजून सुद्धा ग्रामस्थ आहेत मठ येथील. काय सांगाल, काल जो अपघात झाला तो नेमका कशामुळे झाला असं वाटतं तुम्हाला? काल जो अपघात झाला अतिशय हृदयद्रावी होता. कारण असं कधी कोणावरही प्रसंग येऊ नये वाईट, की या ठिकाणी जो काय प्रसंग घडला हा तिटा आहे आणि मेन रोड आहे. म्हणजे मेन सावंतवाडी, वेंगुर्ला आणि कुडाळ 3 शहरांना जोडणारा हा रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे आणि या ठिकाणी धोकादायक आहे. ह्याच्यावर वारंवार तक्रार करून म्हणा किंवा ह्याच्यावर मुळात आधी तक्रार करण्यापेक्षा ज्यावेळी रस्ता होतो आणि तिथे धोक्याचे ठिकाण असतात तिथे सूचना फलक, रंबर मारणे अशा गोष्टी व्हायला पाहिजे. दिशादर्शक फलक असं इथे तिट्यावर कुठलाही प्रकारचं नाही आहे आणि ही सांगण्यासारखी गोष्ट नाही. प्रत्येक अधिकाऱ्याने आपापल्या जबाबदारीने ही कामं केलेली करायला पाहिजे. ह्याला संपूर्णपणे प्रशासनाचा दुर्लक्षपणा आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत. आणि ज्यावेळी एखाद्याचा बळी जातो किंवा काहीतरी एखाद्याला दुखापत होते त्यावेळी ग्रामस्थ आवाज उठवतात, त्यावेळी हे जागे होतात. व तोपर्यंत हे काय फक्त पगार घेण्यासाठी काम करतात का असं मला तरी वाटतं. कारण या ठिकाणी ज्या काही घटना आता ह्याच्यापूर्वी घडल्या, आता रस्त्याचे काम सुद्धा चालू आहे, त्या ठिकाणी गटा खोदून ठेवला आहे. धोकादायक वळणाच्या ठिकाणी जो काय खड्डे मारून ठेवलेत आणि अर्ध्या रस्त्यावर माती आहे. रात्रीच्या वेळी अचानक कोणाचा ऍक्सिडेंट झाला आणि दुर्दैवी अशा प्रकारच्या प्रसंगासारखा एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला त्याच्या कुटुंबाला पोषण पालन कोण करणार? ह्या घटनेला जबाबदार कोण राहणार? रस्त्यावर तुम्ही सर्वसामान्य लोकांकडनं सर्व प्रकारचे कर, टॅक्स
सर्व काही वसूल करून घेतात, पण सरकार आपलं जबाबदारीने काम किंवा जे सरकारी कर्मचारी आहेत ते आपल्या जबाबदारीने का काम करत नाही, ह्याच्यावर कोण निर्णय देणार? त्याचप्रमाणे जर बघितलं तर रस्त्याला माती सुद्धा खोदून ठेवलेली आहे. जर तुम्ही विनंती आहे ते दाखवा जरा या माध्यमातून. अजून आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे? कारण यापूर्वी बऱ्याचशा मागण्या झालेल्या आहेत आणि काल एकाचा नाहक बळी गेलेला आहे. आता यापुढे शासनाकडे आपण काय मागणी करा? या ठिकाणी 15 दिवसात स्पीड ब्रेकर तो नाहीच झालं तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. रमलर किंवा त्या प्रकारची उपाययोजना, दिशादर्शक फलक हे काय 2 दिवसात होऊ शकतो. रमलर बसवले तर निदान गाड्यांचा येणारा स्पीड हा कमी होऊ शकतो. 3 ठिकाणी घातले, वेंगुर्ल्याहून येणाऱ्या सावंतवाडी, 3 ठिकाणी घातले तर गाडी येणारी स्लो तरी निदान होऊ शकते. मग असे निदान होणारे अपघात रोखू शकतात. काल एकाचा बळी गेला म्हणून हे आज सगळं बोलावं लागतं. ह्याच्या अगोदर पण अपघात झाले पण कोणी आवाज उठवला नाही कारण ते किरकोळ झाले. काल एकाचा त्यात मृत्यू झाला. त्या परिवारावर आज वाईट परिस्थिती आहे. त्याच्यावर उपाययोजना योग्य वेळी झाली असती तर कालचा अपघात झाला नसता. आता त्या कुटुंबावर त्याला पूर्णपणे सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. कारण आता जर येत्या 15 दिवसात त्यांनी याच्यावर उपाययोजना नाही केली तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. सर्व ग्रामस्थ रस्त्यावर होतो. या ठिकाणी मुळा नदी अधिकाऱ्यांनी हे कुडाळ हद्दीत येतं, सावंतवाडीत हद्दीत येतं की वेंगुर्ला हद्दीत येतं. तुम्ही सर्व सरकारी कर्मचारी आहात, तुम्ही एकमेकाला सांगून कामं केली पाहिजेत. कोणी करायला पाहिजे, दुसऱ्याचं नाव सांगून त्याच्याकडे जबाबदारी देऊन आपण सेफ राहायचं ही भाषा चुकीची आहे पूर्णपणे. त्यांनी स्वतः बाबा वेंगुर्लावाल्यांनी कुडाळवाल्यांचा आहे तर त्यांना बोलून तुम्ही दोघं समोरासमोर राहून त्याच्यावर निर्णय केला पाहिजे. तुम्ही तुमचं वाक्य बोलून झालं की तुमचा विषय संपला, मग तुम्ही कुडाळात जावा की वाडीत जावा, आमचा विषय संपला. असं कुठल्याही प्रकारे करू नये अशी माझी या सर्व PWD अधिकाऱ्यांनी विनंती आहे की ज्यावेळी रस्त्याचं काम येतं त्यावेळी जॉईंट फॉर्ममध्ये तुम्ही एकत्र करताना वेंगुर्ला आणि कुडाळ अलग अलग रस्ता ठेवता का? मध्ये हद्द घालून ठेवलेली आहे का? मग त्यावेळी कामं होतात. मग तुम्ही अशा वेळी कृपया आपणाला विनंती आहे की आपण अशा नाहक गैरसमजुती करून लोकांना दिशाभूल करून कृपया अशा गोष्टी करू नयेत अशी माझी विनंती आहे. आता सरकारकडे आपली काय मागणी आहे आणि जर ही मागणी पूर्ण न झाल्यास आपलं कोणतं पुढचं पाऊल असेल? या ठिकाणी गतिरोधक होणं गरजेचं आहे आणि गतिरोधक न झाल्यास या ठिकाणी आम्ही पूर्णपणे 15 दिवसात याच्यावर कारवाई नाही झाली किंवा आम्हाला उत्तर न दिल्यास आम्ही 15 दिवस या ठिकाणी आंदोलन करू आणि आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. येत्या 8 दिवसात आम्ही पालकमंत्री असतील किंवा सन्माननीय जिल्हाधिकारी असतील यांची भेट घेऊन या जो गंभीर घटना काल घडली त्याची त्यांना माहिती देऊ व लवकरात लवकर पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील त्यांच्यामार्फत उपाययोजना करण्यासाठी आम्ही त्यांना कळवू. अशा प्रकारे ग्रामस्थांच्या ठिकाणी उमटत आहेत. कारण एक भीषण अपघात काल झाला होता आणि यातून तो वाचण्याची तो युवक जो वाचू शकला नाही आणि यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. कारण बरेच दिवस या ठिकाणी स्पीड ब्रेकर म्हणा किंवा सर्कलची मागणी ग्रामस्थांकडून होत होती. याकडे कोणताही लक्ष हा सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेला नाही असे त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. आणि जर बघितलं तर तिन्ही बाजूने ज्या गाड्यांचा जो वेग आहे तो सुद्धा गाड्या वेगात असतात, त्यांच्यावर कोणतंही नियंत्रण नसतं आणि अचानकपणे अशा प्रकारे दोन्ही गाड्या जर समोर आल्या तर त्याचा अपघात होतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा स्पीड ब्रेकर नसल्यामुळे स्पीडवर नियंत्रण होत नाही आणि हे अपघात होतात आणि या अपघातात नाहक बळी हा जातो. त्यामुळे प्रशासनाने किंवा सार्वजनिक बांधकामने ग्रामस्थांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन याची तात्काळ दखल घ्यावी व या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा या ठिकाणी जो सर्कलची जी यांची मागणी आहे त्या मागणीचा विचार हा करावा. अन्यथा त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा हा ग्रामस्थांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे रस्त्याच्या जर बाजूला बघितलं तर अनेक पाईपलाईन किंवा अनेक ज्या पाईपलाईनसाठी खोदून ठेवलेल्या आहेत, चर खोदून ठेवलेल्या आहेत. त्यांनीच आत्ता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 2 महिने उलटून गेले तरीसुद्धा ते बुजवण्यात आलेले नाहीत. रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी कोणताही सूचना फलक लावण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांचा तिथेही अपघात हा वाहन चालकांचा होऊ शकतो. त्यामुळे ते सुद्धा चर तात्काळ बुजवावेत, अन्यथा या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असं सुद्धा इशारा हा ग्रामस्थांनी या ठिकाणी दिलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. कोणीही विजयाची पोस्टर्स लावू नयेत, त्यापेक्षा सावंतवाडीला सुंदर ठेवू असं आवाहन नगराध्यक्ष युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी केलंय. आपण पाहतोय
तर विजयी उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आपल्या सोबत आहेत. काय मॅडम तुमची पहिली प्रतिक्रिया आहे विजयी झालेला आहात? मला खूप आनंद होत आहे की सावंतवाडी चे लोकांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला आहे आणि आम्हाला विजय करून दाखवला आहे. हे माझं पहिलं निवडणूक होतं आणि हे विजय माझा नसून पण ते सर्व सावंतवाडीकरांचं आहे ज्यांना सावंतवाडीमध्ये बदलाव पाहिजे होता. आणि सर्वप्रथम मी हे सांगते की पहिलं आपण करणार की सावंतवाडीला स्वच्छ करणार. मी आपण सर्वांना ते विनंती करते की जेव्हा आपण म्हणत होते की सावंतवाडीला सुंदर करूया तर माझी रिक्वेस्ट आहे पोस्टर्स नको घालू कारण पोस्टर्समध्ये अजून पोल्युशन होणार. आपण सावंतवाडीला सुंदर ठेवूया आणि विकसित करूया. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. स्मशानभूमीत गांजा दारूचा अड्डा, कणकवलीत टोकाचा बॅनर वॉर आणि वैभववाडीत व्यापाऱ्याला कपडे फाटेपर्यंत मारहाण. बातमीपत्रात वेळ असेल इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.